नमस्कार श्रोते हो, मी संतोष आपल्या सर्वांचे मराठी भक्ती परिवारात पुन्हा एकदा स्वागत करतो। आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की सुखी व आनंदी जीवन जगण्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत। त्यातला पहिला उपाय आहे की महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना त्या कामात बभ्रा करू नये, त्याचा अन्यथा कामात विघ्न येते, निष्कारण फाटे फुटतात। आपण बऱ्याच वेळेस बोभाटा करतो, तर तसे करू नये। कोणत्याही कामासाठी उपाशीपोटी जाऊ नये। स्वयंपाक तयार नसेल तरीही काहीतरी खाऊनच आपण घराच्या बाहेर पडावे। श्रोते हो, अतिशय महत्त्वाचे उपाय आहेत। आपण नक्कीच हे व्यवस्थित ऐका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा। एखाद्या दिवशी कामावर जावेसे वाटत नसेल, खूप उदासीन वाटत असेल, तर सकाळी आंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र 20 मिनिटे म्हणावा। उत्साही आपल्याला वाटू लागेल। एखाद्या भगिनीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा। पतीचा स्वभाव शांत होऊन तो पूर्ववत प्रेम करू लागेल। अतिशय चांगला हा उपाय आहे, करून पाहू शकता आपण घरच्या घरी। देवीच्या 3.5 पीठांचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी। देवी लक्ष्मी माता प्रसन्न होते, उद्योगधंदा व्यवसायात बरकत येऊ लागते। तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका माता आणि नाशिकजवळील सप्तशृंगी ही देवींची 3.5 शक्तिपीठे आहेत। पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी, घरातील नकारात्मक ऊर्जा ही क्षीण होते। रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावावा आणि 5 प्रदक्षिणा घालत आपली इच्छा बोलून दाखवावी। इच्छा लवकरच आपल्या पूर्ण होतात। महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशात श्रीयंत्र बाळगावे। श्रीयंत्राच्या प्रभावाने कामात हमखास यश मिळते। रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे उशाशी ठेवूनच झोपावे। सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला अवश्य घालावे, वाईट स्वप्न पडणं बंद होते। प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी ड्रायव्हिंग सीटला हात लावून आपल्या इष्टदैवतेचे स्मरण करावे। 7 वेळा इष्टदेवतेच्या नावाचा जप करावा आणि नंतरच ड्रायव्हिंग सुरू करावी। पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल वाहावे, उद्बत्ती लावावी। अपघात होण्याची जी शक्यता आहे ती कमी होते। सूर्यास्तानंतर घरातलं मीठ, पीठ, दूध, दही, साखर अशी कोणतीही सफेद वस्तू कोणासही देऊ नये। ती दिल्यास घरात त्या वस्तूंचा तुटवडा भासू लागतो। दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावेत। दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करावा। काही दिवसातच तुमची काम करण्याची क्षमता कित्येक पटींनी वाढलेली तुम्हाला जाणवेल, यामध्ये काहीच शंका नाही। कुणाचाही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो म्हणू नये। लक्षात घ्या, अतिशय छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत। घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याचा स्टँड ठेवू नये, तो एका बाजूला असावा। घरात वाईट शब्द उच्चारू नयेत, वास्तुदेवता तथास्तु म्हणते आणि घरात तसेच घडू लागते। घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेची शुद्धी अवश्य करून घ्यावी। प्लॉट शेजारी शाळा, गॅरेज, फॅक्टरी अशी स्थळे नसावीत, कारण त्यायोगे शांतता बिघडते। दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे व कुलदेवीचे सहपरिवार दर्शन अवश्य घ्यावे। तसेच घरात शुभकार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन घ्यावे। कुलदेवतेची नित्य उपासना केल्याने अद्भुत प्रगती साध्य होते। नामस्मरणाचे महात्म्य मोठे आहे। नामस्मरणाने आत्मबल वाढते, संकटांचा सामना करण्याचे धैर्य आपल्या अंगी येते। वाढदिवस तिथीनुसार साजरा करावा। या दिवशी श्री मार्कंडेय पूजन विधी अवश्य करावा। संपूर्ण वर्ष चांगले जाते। कोणत्याही शुभ कार्यासाठी घरातून बाहेर पडताना प्रथम घरातील देवघरातील देवी देवतांची प्रार्थना करावी आणि तुळशीचे दर्शन घेऊन तिच्या उजवीकडून बाहेर पडावे। शुभ कार्यात विघ्न येत नाहीत।